आता डाळिंब दिसलं. नमस्ते. नमस्ते. तुमचं नाव सांगा. मनोज सुखदेव वाकडे, हां. राहणार गणेशवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. जिल्हा सोलापूर. आज तारीख आहे 14 एप्रिल 2022. हां, 14 एप्रिल 2022. आता ह्या प्लॉटला किती महिने झाले? ह्या प्लॉटला आता 3.25 महिने पूर्ण झाले. पूर्ण झाले 3.25 महिने. हां. आता ह्या प्लॉटला आपण तुम्हाला ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीमध्ये ब्लूम नायट्रोकिंग हे कळी काढणे आणि सेटिंग करण्यासाठी दिलं होतं. हां. आणि प्रीमियम हे ड्रिप ॲप्लिकेशनसाठी, सॉईल ड्रिपसाठी ॲप्लिकेशनसाठी दिलं होतं. हां. आता तुमचे 2 प्लॉट आहेत. हां, 2. हा एक प्लॉट आहे आणि इथं बघितलं मध्ये बांधच आहे फक्त आणि पलीकडे एक प्लॉट आहे. हां. तर हा प्लॉट आणि त्या प्लॉटमध्ये आपण मटेरियल द्यायच्या अगोदर काय फरक होता? ह्या प्लॉटला कळीच नव्हती सर. कळी नव्हती. प्लॉटला लोड झालती कळी. लोड झालते. पण ह्या आणि प्लॉटला प्रीमियम. दुसरी गोष्ट, पिवळापणा ह्याच्यामध्ये कसा होता? पिवळापणा जास्त लय त्या पिवळी प्लॉटपेक्षा पूर्ण झाडं झालती. त्याच्यावर काळोखी होती. आता हे ब्लूम आणि नायट्रोकिंग स्प्रे घेतले तुम्ही 2-3. हां. 3-4 झाले. 4 झाले टोटल ना? 4 स्प्रे झाले आणि प्रीमियमचे एक ॲप्लिकेशन झालं. हां. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय बेनिफिट वाटला? फरक काय वाटला? ह्याच्यामध्ये कसं आहे, झाडावर काळोखी आली, कळी आधी कळीच पूर्ण निघली, नर कळी निघलीच नाही. हां. आणि झाडं मजबूत झाली. काळोखी वगैरे मेंटेन राहिली. हां. आता तो प्लॉट दाखवा चला, ज्याला आपलं प्रोडक्ट वापरले नाहीत. त्या प्लॉटला तुम्ही वापरलेत. हां. आणि ह्याची जमीन जर बघितली, पूर्ण अशी दगड आहे ती. खडक आहे सगळं. माती नाही. हातात घ्या बरं जर माती इथली. वाळू सारखीच आहे. वाळूच आहे थोडक्यात. चला तुम्ही आता ह्या प्लॉटला तुम्ही वापरलं नाही, फक्त मध्ये बांधच आहे. आता साईज पण तशी नाही ह्याच्यामध्ये. हा लवकर लोड होईल सुद्धा. पिवळापणा आहे. पिवळापणा जास्त आहे. पण आता इथली माती बघा बरं किती चांगली. माती इथं काळी काळी मातीमध्ये. मातीमध्ये पण फरक आहे. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे प्रोडक्ट वापरल्यानंतर समाधानी आहे का तुम्ही? प्रोडक्ट वापरल्यावर समाधानी आहे. बरं. आता दोन्ही प्लॉटला वापरणार का एकाचला वापरणार? आता दोन्हीला वापरणार. दोन्हीला वापरणार. हां, दोन्हीला चालू करणार. मामा तुम्हाला काय वाटतंय? दोन्हीला वापरून बघा, ते फरक पडल्यामुळे आता ह्यालाही वापरायचं त्याच्यामुळे. त्याला पण वापरायचं. हां हां. धन्यवाद वाकडे सर, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.